नाशिक मध्ये गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे नाशिक मध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे। सततच्या पावसामुळे गंगापूर धरण 55% तर दारणा धरण 69% भरले। आता दारणा धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय। गोदावरी नदी मध्ये जायकवाडीच्या दिशेने 12,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय। त्यामुळे गोदावरी दुथडी भरून वाहू लागली आहे। दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे। त्यामुळे मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना दिलासा मिळणार आहे। पावसाची संततधार अशीच सुरू राहिली तर या पाण्याच्या विसर्गात वाढही करण्यात येणार असल्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे। नाशिकमध्ये गेले 4 दिवस दमदार पाऊस पडतो आहे। गंगापूर धरण 55% तर दारणा धरण 69% भरलेले आहे। आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून। योगेश, सध्या नाशिकमध्ये पावसाची स्थिती काय आहे, धरणांची स्थिती काय आहे? निमाली, आज सकाळी जसं आपण म्हटलं होतं की संध्याकाळपर्यंत पाऊस थांबला नाही तर गोदावरीमध्ये भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते। आपण बघू शकतोय की सकाळी पूरसदृश्य परिस्थिती होती, मात्र आता गोदावरीमध्ये जवळजवळ दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे। अनेक मंदिरं या ठिकाणी बुडालेली आहेत। गांधी ज्योत आपण समोर बघू शकतो की निम्म्यापर्यंत गांधी ज्योत बुडालेली आहे। रामकुंड तर जवळजवळ, रामकुंडावरची जी काही मंदिरं होती ती पण जवळजवळ पाण्यामध्ये अर्धी बुडालेली आहेत असं म्हणायला हरकत नाही। समोर आपण बघू शकतो की दुतोंड्या मारुती जो आहे तो त्याच्या गळापर्यंत पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे हळूहळू धोक्याची परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे। खरं म्हणजे पाऊस न थांबल्यामुळे गंगापूर धरणातून अजूनही पाणी साठा हा विसर्जित केला जातोय। तो जवळजवळ 8,000 सकाळी होता। सगळे 9 चे 9 दरवाजे हे गंगापूर धरणाचे उघडण्यात आले आहेत आणि त्यामुळे पाणी गोदावरीमध्ये प्रवाहित होताना मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतंय। नदीकाठच्या आजूबाजूच्या सर्व लोकांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत। रामकुंड परिसरात जी काही दुकानं होती ती दुकानं, छोट्या मोठ्या टपऱ्या, हार फुलांची दुकानं ही सर्व बाजूला करण्यात आली आहे आणि त्यामुळे एकूणच परिस्थिती जी आहे ती सध्या तरी नियंत्रणामध्ये आहे। मात्र संध्याकाळपर्यंत जर असंच पाऊस राहिला तर येत्या रात्री मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण होऊ शकतो। त्यामुळे सराफ बाजार, बाजारपेठा ज्या आहेत पंचवटीतल्या, त्या बाजारपेठांना दुकानांमधून आपलं सामान काढून घेण्याची आवाहन करण्यात आलेलं आहे। पुढे जर आपण बघितलं तर जायकवाडीकडे मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस पाणी जात आहे आणि त्यामुळे मराठवाड्याच्या पाण्याची चिंता ही मिटणार आहे। जायकवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जाणार आहे। नगर जिल्ह्यालाही पाणी मोठ्या प्रमाणात पाणी मिळणार आहे। त्यामुळे एकूणच पाण्याची चिंता मात्र या ठिकाणी मिटताना आपल्याला दिसते। धन्यवाद योगेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल। नाशिक मधल्या दमदार पावसामुळे मराठवाड्याची पाण्याची चिंता मिटणार आहे। या मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24